कुणाच्या भयानक आहे तर हा विकल्प अरण्याच्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्यांचा मार्ग लावा, मनुष्यपणाचा मुद्दा बनवा आणि स्वतःची उपजीविकाचं साधन म्हणून रसाळलेल्या वाखलेल्या हाताने एखादा मनुष्य प्राण्याला मारून त्याचा रक्तप्रसाद करावा. आज माझा धर्म होय आणि एवढंच नव्हे तर कित्येक दिवसाचा कालावधी लोटला गेला. बऱ्याच वर्षाचा कालावधी लोटल्याच्या नंतर या अरण्याच्या ठिकाणी मी मार्गाने मार्ग राहत होतो. एकही विष्णूवचन माझा नेमण्यासमोर अक्षर मला मिळत नाही. या अरण्याच्या ठिकाणी मार्गाने मार्ग पण माझी मनाची इच्छा सर्वभौम सत्तानी स्वतःचं अस्तित्व मला निर्माण करायचं आहे. स्वतःचं वर्चस्व मला गाजवायचं आहे. म्हणून या अरण्याच्या ठिकाणी शोध घेतोय तो भक्ष एखादा भक्ष मिळाला. विश्वाच्या ठिकाणी आज सर्वभौम करण्यासाठी पुढे मिळू द्या. एखाद्या मनुष्य प्राणी जर वेळा असेल नाही माझ्या देवा अवंती नरेश राजा अभिषाद आपल्या पवित्र आणि पूज्यमय चरणाशी निरोप केले. शुभ आणि मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद. भगवान क्षणभर का होईना तुझ्या चरणापाशी लीन झालो. दृश्य अदृश्य रूपाने आशीर्वाद प्राप्त समाधान या मानवी देहाच्या ठिकाणी वावरू लागलं. पण भगवान एकाच गोष्टीचा आनंद आणि ती गोष्ट कोणती असेल भगवान कळून आल्या दिवसापासून या क्षणापर्यंत भगवंता तुझी एकनिष्ठेने भक्ती केली आणि त्या भक्तीचा श्रेय पण भगवान या अवंती नगरीचा राजकर्ता होण्याचा मान माझ्या पदरी पडला. विदाईच्या पश्चात ज्या राजगादीवर आम्ही विराजमान झालो त्या दिनापासून हा राजरथ आम्ही हाकतोय. प्रजेचा पुत्र पालन करतोय. साम दाम दंड आणि भेद या तत्वाचं पालन करून ज्याप्रमाणे जंगल स्वतः जिजावं इतरांना त्याचा श्वास प्राप्त करू द्यावा अशा तत्व वर्तन आम्ही आमच्या जीवनात ठेवतोय. न्यायाच्या ठिकाणी कधी आम्ही अन्याय केला नाही. प्रजेला काय हवं काय नको याची वेळोवेळी आम्ही विचारपूस करून प्रजेचं आम्ही रक्षण करण्याकरता तत्पर होतोय. भगवान हे जरी मी करतोय तरी पण भगवंता करता करिता तू आहे. या विश्वाच्या जळीसाठी काष्टी पाषाणी तू भरून उरला आहेस. प्रत्येकाच्या हृदयाच्या ठिकाणी तू वास्तव्य म्हणून परमेश्वरा थोर स्वतःला तू पात्र ठरलास. अशा भगवंता ते मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद. सर्वेश्वरा मंगला जगेया सर्वेश्वरा.
पण भगवान विचार करतो एकाच गोष्टीचा, माझ्या पाठीला पाठ लावून आलेली माझी बहिणी खरोखरच आज्ञा घेऊन गेले, अद्यापर्यंत येणं झालं नाही, याच्याकडे एकसारखे नेत्र काढून महाराजा ठिकाणी आगमन झालंय की पण दादांना आल्याची जाणीव करून द्यावी आणि दादांचा मंगलमय आशीर्वाद द्यावा याच्यासाठी एक शब्द सुद्धा बोलला नाही. उठ, उभी राहा, इथं उभी राहा. दादा तू एवढे का बरं रागवलं माझ्या? रागावलो अगं यालाही कारण आहे. काय झालं? आज्ञा घेऊन गेलीस, येण्यासाठी विलंब, मन विचलित झाला, क्षणभर क्रोध आला, म्हणून एक शब्द तुझ्याशी बोलणार नाही असं तुम्ही ठरवलं? मी ठरवलं.
रागाचा पारा भरताच दादांचा वाढलेला दिसतो. पण दादा एक सांगू का, क्षमा मागते तुमच्यासमोर, कारण तुमची आज्ञा घेऊन गेले होते खरे, पण मैत्रिणींसमोर बोलता बोलता किती वेळ निघून गेला काहीच कळलं नाही, आणि याच्यासाठी वेळ झाला. विलंब वर्षा, क्षणभर तुझ्या येण्याकडे आमचं लेकरं लागून राहिलं. तेव्हा एकदा राजप्रसाद येतेस आणि हा तुझा दादा भरभरून तुला आशीर्वाद देवा देतो. असं माझ्या मनाला झालं होतं. म्हणजे शर्मा दादा तुझा राग कुठल्या कुठे निघून मी गेला. रागावलो नव्हतो. मग हा लटका राग होता, हे फक्त मुखावर दाखवण्यासाठी होतं. क्षणभर मला वाटलं की काय दादाचा भरताच पारा चढला आणि काय होईल यासाठी काय. जरी मी रागावलो तरी तुझे लाड तो पुरवणार, शेवटी मी सोडणार माझा जीवा. आणि म्हणून दादा किती जरी तू रागावला असला तरी नित्यशा तुझी सेवा केल्याशिवाय या वर्षाच्या मनाचं कधीही समाधान झालं नाही, आणि तुझ्या चरणावर खरोखरच नतमस्तक झाल्याशिवाय माझं मन पावन तरी झालं. आणि म्हणूनच देवापेक्षाही एका मात्रेने तू मला श्रेष्ठ आहे. आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतं, क्षणभर तुझा राग गेला आणि मनाच्या ठिकाणी एकसारख्या आनंदाच्या उकळ्या फुटू लागल्या. आणि म्हणूनच म्हणते खरोखर देवतुल्य दादा माझे. खरंच देवतुल्य दादा माझे, देवतुल्य जीवनात सदैव सुखी देईल असा मंगलमय आशीर्वाद. दादा क्षणभर हा तुझा राग क्षणार्धात जावा आणि हाच आशीर्वाद मिळावा. काय ग लग्नी पर्यंत आलीस, जेवणाची सेवा केलीस, काय पाहतोय लक्ष मात्र इथे नाही, लक्ष कुठेतरी दुसरीकडे. ते सहज आपलं सहज मराठी आम्ही ओळखतोय. माता पिताच्या पश्चात तुझं संगोपन मी केलं, प्रत्येक इच्छा आकांक्षा परिपूर्ण करण्याकरता मी तुझ्या स्वभावाची कल्पना आहे मला, तरी पण मला ऐकायचंय. माझी चलबी चलता कोणती ना कोणती तरी माझ्या ठिकाणी इच्छा वावरते. मग दादा मनाच्या ठिकाणी जी घालमेल होते तुझ्या नेत्रांनी तुला आणि क्षणभर माणसाचा चेहरा म्हणजे एक प्रकारचा आरसा, श्रीवार सत्य, आणि ते कधी खोडता येत. पण दादा एकसारखं मन अस्थिर बनलंय, हातून कसे शब्द बाहेर पडतील आणि कसं सांगावं हेच एकसारखं समजत. पण दादा मला खात्री आहे ज्या अगदी तुझा क्षणार्धात राग गेला ना त्या आडेवेळे घेऊ नकोस, सरळ स्पष्ट. मग दादा माझ्या मनातील इच्छा पूर्ण होईल अशी मला खात्री आणि तू पूर्ण करीनस. आजपर्यंत प्रत्येक इच्छा मी परिपूर्ण केल्या. अशा कुठल्याही गोष्टीची कमतरता तू मला भासू दिली नाही. श्रेष्ठ माझा तू मला दादा, आणि म्हणूनच दादा एक सांगावंच वाटतं
की मनाच्या ठिकाणी एकच इच्छा आहे की आम्ही ठरविलं की आजच्या दिनी वनाच्या ठिकाणी उपवनाची शोभा पाहण्यासाठी निसर्गाच्या सानिध्यात जावं. तुम्ही ठरविलं अरण्याच्या ठिकाणी जावा, अरण्याची शोभा पाहावी. पण बघा, अरण्य म्हटलं की कोणी सामान्य नव्हे. नको तो प्रकार तिथे घडेल, नको ती भरभरती संकटे निर्माण होतील. त्या प्रत्येक संकटाला सामोरं जाण्याचं ध्येय स्वतःच्या मनकडे हवंय. आणि तुम्ही म्हणते अरण्यात जाणार या क्षणाला ही इच्छा परिपूर्ण करू शकत नाही. दादा काय रे, साऱ्या माझ्या इच्छा तू परिपूर्ण केल्या. हे जरी सत्य असलं तर प्रसंग ओळखून प्रत्येकाने पाऊल उचलायला हवं. पण दादा असं जरी असलं तरी साऱ्या शस्त्र अस्त्र इथे तुम्ही मला पालन केले. आणि असं असतं कशाची चिंता? मला तर इच्छा अरण्याच्या ठिकाणी जावं, अरण्याची शोभा पाहावी, मनाचं समाधान पण घ्यावं. दिली आज्ञा. काय? पण एक ध्यान ठेव, लवकरात लवकर राजा प्रसादी बसला यावं.